मॉर्निंग आई. झाला ना, झोप लागली ना बरोबर. आणि नवीन युट्यूबचे मालक विठ्ठल कोंडे व्लॉग. विठ्ठल कोंडे माझे पण व्हिडिओ बघा. खाल्लेलो सापा दात लावलेला आहे बघा. कितको दे कितको आहे का सुखरूप आणलं आणि ह्या भेट पण आणलं. साठी काजू कतरी ठीक आहे. माईसाठी बर्फी. वा माई. पावटाचा भिरडा, भात आणि गोडी डाळ आणि हा दही आणि आबा हाय जेव बसलो. हा मनीष आहे बसलो. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, आई मुंबई गेली होती आणि आई का आता आम्ही फिरवलो, माथेरान वगैरे फिरवलो, साडी चोळी दिलो आणि आता आईची आम्ही पाठवणी करतो. आज आम्ही आई का गावात घेऊन जाते कारण गणपती बनवूक जाऊचो. गावात गणपती वगैरे बनवणार आणि नंतर मुंबई घेणार. तर मी एकटोच जाते. भावी जिया दीपाली सर्व हयच राहणार. मी आई का घेऊन गावात जाते. तर मंडळी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा कारण थंय विठ्ठल कणकवली कामकान घेऊ घेणार आणि विठ्ठलचं पण चॅनल सुरू झालेलो आहे. त्यामुळे विठ्ठलच्या चॅनलमध्ये पहिल्यांदा मी दिसणार आहे. विठ्ठल आमच्या चॅनलमध्ये व्लॉगमध्ये रोज दिसत असतात. तर फर्स्ट टाइम मी विठ्ठलच्या व्लॉगमध्ये दिसणार आहे. त्यामुळे एक्साइटेड हो आम्ही. तर चला मंडळी, लेट्स गो. तुम्ही पण करा लेट्स गो. काय येत नाही पुढच्या वर्षी तुमका घेऊन जाणार मी. हा स्कूलला दांडी मारायची. चला 4-5 दिवस. हा 4-5 दिवस गणपतीला सुट्टी आहे. गणपतीला परत जायचं. हा चला लेट्स गो मंडळी. चला चला गावात. बॅग वगैरे सर्व पॅक झालेले आहे. हे तुम्ही बघू शकता. आई पण आमची रेडी झालेली आहे. रेडी नाही तेच कपडे वाटतात सकाळी घातलेले ते. कोण नाही सकाळी बघू केला होता. हा चला. तर मंडळी, आईने काय जास्त धस्ती घेतलेली नाही. जाऊन झोपूचाच आहे आई म्हणतात. त्यामुळे मी जुनीच घालते साडी आणि मी तसाच चलते. कोण बघता म्हातारी कसा आईचा झालेला. हो हो चला चला असू दे. हो हो चला चला. तर मंडळी आम्ही निघतो आता. ठाणा स्टेशन का येऊन पोचलो आणि आता आमची ट्रेन तर लागली आहे. आता येईल का आम्ही ट्रेनमध्ये चढू. आई बसली आहे. फायनली आमची आता ट्रेन येईल आहे, कोकण कन्या एक्सप्रेस. गुड नाईट. गुड मॉर्निंग आई. झाला ना, झोप लागली ना बरोबर. थंडी लागतं काय? पोकारो बेकारो घेऊन झोपली आई. तर मंडळी, आता आम्ही रत्नागिरी क्रॉस झाला. आता थोड्याच वेळात आम्ही कणकवलीत पोचू आणि हे सुंदर आमचं कोकण. आता कणकवली स्टेशन का येऊन पोचलो आणि आई आमची बसली आहे आणि विठ्ठल आता हाई येत वाटतं. तर आता हाय विठ्ठल इलो नेऊ का आणि पिशवे घेतल्या ना दहाचे. आणि नवीन युट्यूबचे मालक विठ्ठल कोंडे व्लॉग. विठ्ठल कोंडे माझे पण व्हिडिओ बघा. जसे स्वीट फॅमिलीचे व्हिडिओ बघतास तसे माझे पण व्हिडिओ बघा. आणि आता विठ्ठल बोलूक लागला. आता सपोर्ट करा विठ्ठल का. आमच्या व्हिडिओत मध्ये, माझ्या व्हिडिओत पण आता बोलूक लागलो. तर बिंदास आता विठ्ठल का सबस्क्राईब करा. तर म्हणजे आता आम्ही गाडीत बसतो. आता विठ्ठल गाडी आणल्या ना, त्या गाडीत बसतो आणि आयक आपल्या घरात सुखरूप नेऊन सोडतो. जबाबदारी माझी विठ्ठल, माझी जबाबदारी संपली. आता कणकवलीपर्यंत आयक आणलंय मी. माझी जबाबदारी संपली. मी तुझ्या ताब्यात दिलंय. आता तू काय तो घेऊन चल. तर आईचा गावात स्वागत झालेला. सुस्वागतम स्वागतम. सावकाश उतर. खै लावलं गाडी. आय लव कणकवली. चला नागेश चल. तर चुलत भाव पण माझ्या बरोबर आहे आणि काकी पण आणि विठ्ठलाची गाडी हा आहे. तर आता आम्ही बसून घेतो. आई उभं रेडो आहे. काय लिवलेला? हात लावू नको म्हणून बसू नये हो. आम्ही रेड्यावर बसतो.
आम्ही आहे पहिले नाश्ता करतो आणि नंतर पुढे जातो. मला भूक तर लागली आहे आणि वाजले पण 9 आता. तर आम्ही नाश्ता आता मागवलं. विठ्ठलान आहे प्लेन डोसो मागवला ना. आई इडली सांबार आहे, कुर्मापुरी आहे इडली सांबार. काकीसाठी आहे कुर्मा पावा नाही कुर्मापुरी आहे आणि नागेशसाठी मिसळ पाव. तर असा सर्व इला आता आम्ही खातो आणि आपले वाटेक लागतो. काय आमचे नवीन यूट्यूबर आहेत विठ्ठल कोंडे व्लॉग ऐकत नाही बाबा कसंच. तर म्हणजे नाश्ता आमचा अगदी भरपेट झालेलो आहे. तर आता आम्ही घरात जाऊन निघतो. तर मुंबई गोवा मार्गावरून आम्ही निघालो. आमची गाडी आमचे रायडर आहेत विठ्ठल कोंडे. आई मागे बसली आहे, आत्ते पण मागे आहे आणि नागेश. तर आता जाऊ. किती मिनिटं लागते विठ्ठल? 15-20 मिनिटं. अरे नाही 1 तास लागत होय ना. अर्ध्या तासात आम्ही पोहोचू. नाही बोलू. आई सांगता ड्रायव्हर अशी बोलू नको. तर चिकूड आहेत. तर चिकूड बघूया कशा आहात. 250 रुपये. जास्त घेतला म्हणजे काय बघू खाल्या ना या दगड नाही खाल्यालो साप पान हे बघ दात लावलेला या बघा. कितको दे कितको. डबल अंगाचं नको सिंगल अंगाचं यो दे दूध दे. शेतकरी केव्हा पिकतील? 8 दिवस. कसं दिलं मुंबईत नेऊ पाहिजे सगळे मुंबईत नाही पण आता नाही नंतर ये मुंबईत असशील ना तेव्हा नंबर देऊन ठेवा असतं समजा असतात. बूट घेतलंय तिकीट हे नाही नव्हतं खराब नाही नव्हतं. हे मोडू काय पडवून घेतलं नको असं ठेव. फायनली आम्ही आमच्या गावात दिलो. आमच्या विरवाडचा रस्तो पाणी भरला. वाहन लावल्याने या काठीला दिसतात म्हणजे मासे भेटणार वाटतं आज. तर ही आमची सुंदर विरवाडी लागतात. फायनली इलो बाबा घरात. आई का आणलं आई का सुखरूप आणलं आणि ह्या भेट पण आणलं चिबडाची. पिको घेऊन सांगताय ना. पिक्को नव्हते हेच होते. तर पिवळ्या दिसत होते. हे इलो बाबा आईचं हो नवीन युट्यूबर विठ्ठल कोंडे व्लॉग. विठ्ठल कोंडे व्लॉग. आणि मनीष पण शाळेत नाही इलो. मनीष पण इलो बाबा शाळेत. मनीष आलाश. मनीष किती होतास तू? 5वीत. हे सफारीची बॅग काकाची पण सफारीची बॅग. घरा घेऊन पोचलो. पप्पा आहे काय व्यवसाय आपलो करतात. काय आहे पप्पा? पीठ किती किलो कसा विकतास? 48 रुपये किलो. म्हणजे दळून विकतास ना? किती रुपये किलो? 48 रुपये किलो. 48 रुपये किलो. हे बघा पप्पांचे आमचं बिझनेस चालू झालेलो आहे. आणि मनीष काय साफ करता. आज काय पावट्याचा भिरडा वाटतं आज. गो काय आणलास? भात कोणाचो? कसलो? शाळेतलो भात कोणा का? मनीष का डबो इलो बो शाळेतून. आणि आज तुम्ही शाळेत गेला होता? खायच्या शाळेत किती येतात? तू 5वी येतस. तू कोणाची पोरा? प्रतिभाचा ह्या सचिनचा. ह्या सचिन बायताचा म्हणजे माझ्या मित्राचा आणि ह्या प्रतिभाचा पद्याचा. होय ह्या हुशार दिसता पद्याचा. वरच्या शाळेत आहात ना? हां हां. आणि काय तुम्ही खालास की नाही? जेवलास की नाही? काय होता? भात काय? खिचडी भात. चांगलं बनवता? कोण बनवता? खायची काकी? सानिका काकी बनवता. मी पण खाते आज. हा खाऊ ना मी. तुम्ही काय रोजच खातास? मी खाते आज. चाल. आणि आज हे कपडे शाळेचे कपडे खायत. बड्डे होतो
मग शाळेतून नाही आलास तुम्ही? इला वाटतं. मग हे कपडे घालून कसं गेलास? हळदी कुंकवा गेला? मजा तुमची. हा, श्रावण शनिवार म्हणून हळदी कुंकू. जो नवीन चॅनल लिहिलेलो आणि तो व्हायरल झालो जास्त, विठ्ठल कोंडे व्लॉग व्हायरल झालो, त्याची मिठाई आहे. तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा. काय नाव? विठ्ठल कोंडे व्लॉग. तर म्हणजे विठ्ठल कोंडे व्लॉग का तुम्ही भरभरून यश दिलास त्याच्याबद्दल मी मिठाई घेऊन दिलंय आणि ते सर्वांना वाटलंय. अरे पप्पा घेऊन मिठाई. पप्पा झाला मिठाई. अरे वा, आमचं नवीन चॅनल सुरू झालेलं विठ्ठल कोंडे व्लॉग. आणि घवघवीत पहिल्याच व्हिडिओ का घवघवीत यश मिळाल्याबद्दल म्हणजे आम्ही आहे जेव बसलो. विठ्ठल पप्पा थाय बसल्यात, मायग्या आहे बसला. हा बघा आहे जेवता. आज हा पावट्याची भाजी म्हणजे पावट्याचा भिरडा, भात आणि गोडी डाळ आणि हाय हा दही. आणि आबा आहे जेव बसलो. हा मनीष आहे बसलो. हे बघा वहिनी आहे हा. आणि आई आमची आहे जेव बसल्या आमदार सीटवर. हे बघा थकली आहे ती मुंबईतून. तर आता आम्ही जेवण घेतो आणि नंतर मग गणपती करूचो. तर त्याची सुरुवात आम्ही करू. तर सध्या आता जेवण घेतो, भूक पण लय लागली. तर म्हणजे दुपारी जेवलो आम्ही आणि झोपलो, कारण कोकण कन्या असल्यामुळे रात्री झोपूक आमका 1 वाजले आणि सकाळी आईनं आमका उठवून घातल्या 6 वाजताच. त्यामुळे झोप पूर्ण झाली नव्हती. त्यामुळे घराकडे येऊन जेवण बिवून आम्ही आणि विठ्ठल झोपलो. ते 5-5:30 का उठलो. मग म्हटलं आज आरामच करूया, उद्या सकाळी उठून फ्रेशमध्ये गणपती बनवून घेऊया. त्यामुळे मग विठ्ठल जिम का गेलो आणि मी चाय वगैरे पिऊन आता खाली येईल. खाली जरा फिरते. स्वच्छ सुंदर हवा आमची, एकदम वेगळंच वातावरण आहे. लय भारी वाटतं. तुम्ही बघू शकता. ह्या बघा पावसामुळे तर लय भारीच झाला. तर आता घरात जाईन आणि नंतर मग हनुमंताची आरती आहे. त्याच्यानंतर आज श्रावण शनिवार असल्यामुळे बायांची भजनात ती पण बघू आणि नंतर मग व्हिडिओचा एंड करू. चला. ए भाई, काय मुंबईवरसून आणलंस तर हान चल. काय ठेवलंस? येऊ नये काय तर वाट बघतो. मनीष, माई, गंधर्व. हा बघा एवढा खाव खाणलेला हा कोणा कोणाचा. ह्या डाएट वाल्यासाठी माझा खाया. खजूर, माझे खजूर आणि अंजीर. वा भारीच अंजीर, भारीच काम. हे पप्पांका आवडतात म्हणून कचोरी. काजू कतरी, महेशसाठी काजू कतरी. ठीक आहे. माईसाठी बर्फी. वा माई. आबासाठी आंबे. आबा हे आरती का पेढे देऊ शकता आज आरती. आणि ती आमच्या गंधर्व आणि वहिनीसाठी, तुम्ही दोघांसाठी आता सर्वांका आणलेला आहात. तर सर्वांनी वाटून खावा. ओके. खुश? खुश. आता कोण नाही दिलेलं कचोरी आई का मुंबईत सर्व भागवलेला आहे. आई खाऊन नेली मुंबईतून सर्व. आणि आंबे बघ कसले असते, मजबूत आता आंबे. भारी. पप्पांना पण आंबे आवडतात. पप्पांना पण आंबे लय आवडतात. आणि चला आर्थिक चला सर्व. ते पेढे घ्या आरती जाऊचा. पेढे घे चल. आई खाला. चला पाऊस लय या. ते माथेरान का पण पाऊस आणि हय पण पाऊस. पाऊस काय पाठ सोडत नाही आमची. हे चला काळोख झालं का? लाईट नाही की काय? जय जय सियाराम. चला